आता तूच राहिली आहेस. तुझी ही चुकून बोलणारी जीभ एका क्षणात साधू लागतो.
ब्रह्मदेवानी वर दिला की तुला एका स्त्रीपासून बनवून येईल, परंतु देवांच्या मनाने तू फार उन्मत्त झाला आहेस. त्यामुळे ही पार्वती शंकराची पत्नी आदिबाईचा रूप घेऊन हे पार्वती माते, तू माझा वध कर, परंतु माझा उद्धार कर आणि या तुझ्या चरणाची मला अखंड स्थान दे, एवढीच माझी इच्छा आहे. पडतो पडलं ना.